संजय पाटील साहेब, त्याचबरोबर माझे कलीग राजेश दाखले, सर्व शिक्षक, त्याचबरोबर पीपल स्कूलचे ड्रायव्हिंगचे महेश सर, प्रशांत, अंजुमन स्कूल, वेगवेगळ्या शाळेतल्या टीचर्स आणि शाळेने या स्पर्धेमध्ये भाग घेतला होता. धर्मांतकच्या वतीनं यांच्या संयुक्त सहकार्याने आपण हा इको गणेश कार्यशाळा आयोजित केली होती. या कार्यशाळेमध्ये मी सर्वांचं स्वागत करतो. कृपया कार्याच्या जगात आपण स्वागत करावं. मी वरिष्ठांना आणि स्टेजवर मान्यवरांना विनंती करतो की त्यांनी दीप प्रज्वलन करावं. कृपया दीप प्रज्वलन.